जय शिवराय मित्रांनो, मी शरद तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल एस क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या सगळ्या मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मटेरियलला कोणत्याही प्रकारचं पासवर्ड दिलेलं नाही, तुम्ही सगळे मटेरियल इझिली फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आणि तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इंस्टा ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत किंवा तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। तर ते इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि पहिल्यावाल्या बिटवर यायचं आणि प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही इमेजेस ठेवलेला असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर इथून तुम्हाला विष्णू प्रिया मॅडमचा एक पहिला इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बिटवर जाऊन जो त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करायचा। पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। पुन्हा त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि डबल एक इमेज सिलेक्ट करून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर तुम्हाला त्या दुसऱ्या लिंकमध्ये यायचं आहे, तुम्हाला सगळे इमेजेस पहिले ॲड करून घ्यायचं आहे आणि प्लसवर क्लिक करायचं आहे, सुरुवातीला येऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्हरले वापरलेला आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। याची जी लेअर आहे ती पहिल्या बिटपर्यंतच थांबवायची आहे तुम्हाला आणि पुढचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। पुन्हा त्याच प्रकारे सुरुवातीला येऊन जायचं आणि प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इमोजी PNG वापरलेला आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। मूव आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे सेंटरला तुम्ही इथून सेट करून घ्यायचं आहे आणि याची जी लेअर आहे ती आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायची आहे। तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। तर इथून कॉपी इफेक्ट केल्यानंतर बिटमार्कमध्ये पुन्हा यायचं आहे। तर बिटमार्कमध्ये आल्यानंतर पुन्हा त्याच प्रकारे इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, जो 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे। बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आपला हवाला जो 2 नंबरवाला इफेक्ट आहे तो जितके लहान लहान इमेजेस दिलेले त्या सर्व लहान लहान इमेजवर ॲड करायचं आहे। तर पहिल्या इमेजवर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट। तर तुम्हाला अशा प्रकारे हे जितके तुम्हाला मी लहान लहान इमेजेस दिलेले आहेत तितक्या इमेजांवर तुम्हाला 10 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आणि डबल थोडं पुढं यायचं आहे। डबल तुम्हाला 20.7 सेकंडपासून तर नाही मित्रांनो, तुम्हाला 19.29 सेकंडपासून डबल तुम्हाला लहान लहान इमेजेस दिसेल त्याच्यावर बी तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। तर तुम्हाला बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि आपला जो 3 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे। हवाला इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये यायचं आहे। बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो इथून ॲड करायचा आहे 10.6 सेकंडपासून। तर तुम्हाला इथून पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं, दुसऱ्या इमेजवर बी त्याच प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे। आणि 2 इमेज झाल्यानंतर एक थोडा मोठा इमेज दिसेल तो सोडायचा आणि डबल 2 इमेजवर हवाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे। आणि 2 इमेज झाल्यानंतर डबल एक इमेज सोडायचं आणि 2 इमेजवर अशा प्रकारे तुम्हाला लास्टपर्यंत हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे। तर बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर जे आपण 2 इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडत गेलो तो त्या सर्व एक इमेजवर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। तर तुम्हाला इथून त्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे। डबल तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे आणि इथं बी तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं। तर 2 इमेज झाल्यानंतर
जे आपण एक एक इमेज सोडत गेलो त्या सगळ्या इमेजांवर अशा प्रकारे तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. लास्टपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीवाल्या बिटवर येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपली ब्लॅक बॅकग्राऊंड PNG ठेवलेली असेल ती सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि जी त्याची लेअर आहे ती व्हिडिओच्या लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. त्याचप्रकारे तुम्हाला डबल आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला विष्णू प्रिया नावाची जी PNG बनवून दिली ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. याची लेअर लास्टपर्यंत पांगून घ्यायची आणि मूव आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्हाला इथं ही वाली PNG इथं सेट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला याला थोडं मोठं करायचं असेल तर तुम्ही 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन मोठं करू शकता. आणि जे मी तुम्हाला व्हाईट हार्टवाला पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो इथं मी तोवाला व्हिडिओ ॲड करत नाही, कारण ॲड केल्यावर आपला जो स्क्रीन रेकॉर्डर आहे तो बंद होऊ शकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.